90 अंशाचे त्रिकोणमितीय गुणोत्तर. काटकोन त्रिकोण एक्स वाय झेड लक्षात घ्या. झेड कोणाचे माप हळूहळू वाढवा. एक्स झेड उजवीकडे फिरत असल्याचे आणि उतार वाढत जात असल्याचे तुम्ही पाहू शकता. जेव्हा कोण झेडचे माप 90 अंशाला वाढवण्यात येते तेव्हा एक्स झेड हा एक्स वाय सोबत एकत्र येतो आणि वाय झेडची लांबी ही शून्य असते. चला त्रिकोणमितीय गुणोत्तराच्या मूल्यांसोबत काय होते ते समजून घेऊया. साईन झेड बरोबर साईन 90 अंश बरोबर एक्स वाय छेद एक्स झेड बरोबर 1, वाय झेड बरोबर एक्स झेड प्रमाणे. कॉस झेड बरोबर कॉस 90 अंश बरोबर वाय झेड छेद एक्स झेड बरोबर 0 छेद एक्स वाय बरोबर 0. टॅन झेड बरोबर टॅन 90 अंश बरोबर एक्स वाय छेद वाय झेड बरोबर एक्स वाय छेद 0, त्यामुळे टॅन 90 अंश अनिश्चित आहे. चला तक्त्यामधून आपल्या सरावाचा सारांश घेऊया.